हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे आपण एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. 2-4 मिरच्या आपण अशा आडव्या कापून घेतल्या. 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे पातेल्यामध्ये. इथे आपण सांबार बनवतो आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. इथे जिरे मोहरी आपले तडतडून झालेले आहे, बघू शकता. आता आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. तर छान परतून घ्यायचे. अद्रक लसणाची पेस्ट आपली छान असे परतून घ्यायची. आता आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. आपण हे इडलीसाठी सांबार बनवतो आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. आता आपण ह्या 2-4 हिरव्या मिरच्या कापल्या त्या पण टाकून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या पण आता तळून झालं पाहिजे, चांगलं परतून झालं पाहिजे कांद्यासोबत. तिथे बघू शकता आपला कांदा मिरची छान परतून झालेली आहे. आता आपण थोडा पाऊण चमचा समजा हिंग टाकून घ्यायचं आहे. पाऊण चमचा इथे बघा इतकं घेतलेलं आहे. हिंग टाकून घ्यायचं आहे. बघा हिंग टाकल्यानंतर त्याला पण परतून घ्यायचे चांगलं. आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. टमाटर पण टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरला पण चांगलं परतून घ्यायचे. आपण अर्धा चमचा हळद, चांगले हलवून घ्यायचे. 1-1.5 चमचा लाल तिखट टाकायचे. याला चांगलं परतून घ्यायचे. आता इथे आपण एवढेचा सांबार मसाला टाकून घेतलेला आहे 3 चमचे, बघू शकता. इथे आपण तिखट आवडीनुसार टाकू शकतो. मी इथे 2 चमचे टाकते. टाकून घ्यायचं. डाळीला टाकून ते चांगलं शिजू द्यायचं एकत्र सगळं मसाले. बघू शकता असं छान आपल्या फोडणीला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही तुरीची डाळ शिजवून घेतली. मी इथे 1 वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. आता तिला आपण घोटून घ्यायचं आहे चांगलं. इथे बघू शकता मी इथे घोटून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण 1 तांब्या गरम पाणी करून टाकायचं आहे. आता या फोडणीमध्ये आपण हे घोटलेली वरणाची डाळ टाकून घ्यायची. बघू शकता इथे छान आता आपल्या फोडणीला असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. याच्यात आपण चिंचेचं पाणी पण टाकू शकतो जर आंबट वरण करायचं असेल तर. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. हे आपण घोटलेली वरणाची डाळ टाकून द्यायची त्याच्यात. बघू शकता आपण डाळ ओतून झाल्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायची चांगली. आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पातळ घट्ट ठेवू शकता. अशा पद्धतीने तिखट सांबार आपण याला म्हणू शकतो, किंवा तिखट वरण पण म्हणू शकतो याला आपण. आणि तुम्हाला पाणी आवश्यकतेनुसार टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी आता इथे 1 चमचा मीठ टाकून घेते. बघू शकता 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे. याला चांगला 2-3 उकळ्या येऊ द्यायच्या आहे. चांगलं उकळलं की आपलं सांबार तयार होतो. अशा पद्धतीचं तुरीच्या डाळीचं सांबार तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.